आणि सगळे उपस्थित शिक्षक म्हणून बघितलं आज तुम्हाला माहिती आहे आपले समोपदेशक म्हणून त्यांचे काम पन विभागाचे काम बघतात समुदेशक म्हणून आर एस दिसते इतर शाळांमधून सुद्धा त्यांना आपत्ती व्यवस्थापन आणि व्यवस्थापक किंवा इतर शाळा सुद्धा म्हणजे परवा त्यांच्या साईश बाळाला पाठल्याच्या साईडमध्ये मॅट्रेस पाडायला गेलो पण आले त्यांना विचारलं का होऊ शकत ना तुम्हाला सर

मोठ्या आजारात ते उठलेली आहे पण धैर्याने तोंड दे त्यांनी त्या संकटाला सामना केला सगळ्यांच्या पण खरंच त्या संकटात आम्ही बघायला कशी होती आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलं त्या संकटात ते धैर्याने त्या संकटाने तोंड ते उभे राहिले अशा या विलास पाटील सरांना वाट दिसली खूप खूप आपल्या शतदा प्रेम करावे। या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावि शतदा प्रेम करावे। रुजुन आली पाी फुलेला बहु न गुणासे फुलेला बहु न गुणासे सहार तु से सहारु तु सहा, को हरे, सहार से, सहा को हरे, ये भानहरावे या जन्मावर या जगणावर शतदा प्रेम करा The लगन्यात्सा शतदा प्रेम करावे। या जन्मावर या जगणावर शतदा प्रेम करा शतदा प्रेम करा शतदा